एक आगळवेगळं नातं असतं मुलीचं आणि वडिलांचं. एकदा काय झालं, एका मुलीचा जन्म झाला, एक वर्षाची मुलगी झाली असेल आणि त्याची आई मरण पावली तिची, त्या मुलीची आई मरण पावल्याच्या नंतर त्या बापाने त्या मुलीला आंघोळ घालावं, तिला खाऊ घालावं, तिचे कपडे घालावे, तिला बिस्किट खाऊ घालावं, दूध द्यावं, असं करता करता 16-17-18 वर्षाची मुलगी झाली. आणि 18 वर्षाची मुलगी झाल्याच्या नंतर बापाला चिंता पडली, आता काय करावं, वयात आली मुलीचं लग्न केलं पाहिजे. इकडे तिकडे बघत होता, असं करता करता तिची सोयरीक जमली. आणि सोयरीक जमल्याच्या नंतर ज्या दिवशी मुलीची सोयरीक जमली ना, त्या दिवसापासून बाप निवांत विचार करीत होता, अरे आतापर्यंत कमीत कमी मुलीच्या सहाऱ्याने मी जीवन जगत होतो, पण आता उद्या मुलगी निघून गेल्यावर काय, सगळं घर मला खायला उठेल ना. एक दिवस दोघे बाप आणि मुलगी जेवायला बसली, आणि बसल्याच्या नंतर सहज मुलीचं लक्ष बापाच्या चेहऱ्याकडे गेलं. गेल्यानंतर बाप पोट पाटीला भिडलेला, चेहरा काळवंडलेला, डोळ्यात अश्रू, मुलगी जमूर बसली आणि समोर बसून मुलगी बापाला म्हणते, बाबा बाबा काय बेटा, तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत. बापांना, नाही रे बेटा. ती जवळ गेली, डोळ्याला हात लावला, गळकीने अश्रू खाली, अश्रू जमिनीवरती पडले. आणि मुलीने विचारलं, बाबा काय रडताय हो. बापाने सांगितलं, बेटा तू 1 वर्षाची होती तेव्हा तुझी आई वारली, त्या दिवसापासून तुला आंघोळ घालावं, तुला खाऊ पिऊ घालावं, तुला बिस्किट चालावं, तळहाताच्या पोडासारखं तुला सांभाळलं राजा. तुझ्याकडे बघून मी आतापर्यंत जीवन जगलो, तुझ्या आधाराने जीवन जगलो, पण आता तुझी स्वैरिक झालेली आहे, तू आता निघून जाणार, अख्खं घर मला खायला उठेल ना रे राजा. एवढं बोलल्याबरोबर मुलगीचे डोळे भरून आले, मुलीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. आणि मुलगी म्हणते, बाबा बाबा मग मी जात नाही. अरे नाही रे राजा, तसं नाही करताय, जात नाही असं म्हणता येत नसतं रे राजा, जावंच. आणि लग्नाचा दिवस उजडतो, सगळीकडे मुलीचं लग्न लागतं. लग्न लागल्याच्या नंतर ती मुलगी, आता त्या बापाला बहीण नाही स्वतःची, बापाला माय नाही, त्या बापाला नातं घेत्याचं कोणी नाही, फक्त एकुलती एक मुलगी आधाराला, पण तीही आता लग्न झालं आणि निघाली. सगळ्याच्या गावातल्या सगळ्या लोकांच्या गळ्याला मिठी मारत होती ती मुलगी, आणि मिठी मारून रडत होती, आणि प्रत्येकाला एवढंच म्हणायची गल्लीतल्या लोकांना, काकू काय माझ्या बापाला सांभाळा बरं का, माझ्या बापाकडे लक्ष द्या बरं का, आता कोणीच नाही माझ्या बापाकडे बघायला. असं करता करता बाप तिथे जवळ नव्हता, मुलगी शास्त्री जाताना बाप तिथं नसतो दादा, कुठंतरी एकांतामध्ये कोणातरी कोपऱ्यामध्ये असतो. मग 4-2 लोक त्याचा हात धरतात आणि समोर मुलीच्या घेऊन येतात. आल्याबरोबर बापाला बघितलं आणि हुंदका दाटून आला, मिठी मारली बापाला आणि सांगितलं की, बाबा बाबा काळजी घ्या स्वतःची, मी चालले पण वेळेवर जेवत जा. हो रे बेटा म्हणली. आणि ती मुलगी जेव्हा निघून जाते ना, अरे 50 वर्षाचा बाप असेल तर मुलगी शास्त्री गेल्यावर तो 65 वर्षाचा दिसतो का. त्या मुलीचं शुद्ध प्रेम बापाला रडवत. ऐका ना, एकुलता एक पोराच्या मरण्याने बाप कधी रडणार नाही, पण मुलगी शास्त्री गेल्याच्या नंतर रडल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण काय सांगा ना, मुलीला माहित आहे मला किती दिवस राहायचंय. निस्वार्थ बापावर प्रेम करते तिचं नाव आहे मुलगी. तिला माहित आहे मला किती दिवस राहायचंय, फार झालं तर 18-19-20 वर्ष बापाच्या घरी राहायचंय. पोरग तरी इस्टेटीच्या अपेक्षेपोटी प्रेम करत, पण मुलगी मात्र निस्वार्थ प्रेम करते ना दादा. कन्या जब घड छोडती तो केवल अपने बाप की भलाई चाहती है. मुलीचं जाणं हे बापाला रडवतं दादा. का? तिचं निस्वार्थ प्रेम रडवतं बापाला. बाप जर थोडा जेवला नाही तर मुलगी जवळ जाऊन बसते, बाबा जेवा ना, बाबा कपडे धुवून देऊ का, बाबा कपडे मळाले तुमचे, बाबा तुमची बनीण फाटून गेली हो. म्हणून बाप जर बघायचा असेल ना तर बाप दिवसा नाही रात्रीचं बघायचा. तो बाजार झोपलेला असतो ना, त्याच्या बनीणीला फाटलेली जी छिद्र असतात ना बनीणीला, ती छिद्र बघितल्याच्या नंतर कळेल बाप किती कष्ट करतो आपल्यासाठी.
ध्यानात घ्या आई, अरे एखादा माझा शेतकरी जर बाप असेल आणि त्याची पोरगी जर लग्नाला आली ना, तर त्या पोरीचं लग्न जर करायचं असेल तर जन्मामध्ये कोणाच्या पुढे न झुकलेला बाप पण प्रत्येकाच्या दारात जाऊन पाया पडतो, दादा खाली वागतो तो, अरे त्या सावकाराच्या दारात जाऊन सावकार माझी एकुलते एक मुलगी तिचं लग्न करायचं, मला कर्ज पाहिजे. सावकार म्हणतो मला 5% मिळेल, तो म्हणतो 7% द्या, पण माझ्या पोरीचं थाटात लग्न करायचंय. आणि त्या सावकाराच्या दारापुढे झुकणारा एकमेव तुमच्यासाठी फक्त बाप असतो. ध्यानात ठेवा दिदीनो माझ्या, लक्ष करा कधीतरी. अरे त्यांनी हाडाची काड करून संसार उभं केला, कधी जीवनामध्ये किती गरीब बाप असू द्या, मुलीने वस्तू मागितली आणि दिली नाही असं या जगातला एक बाप दाखवा मला बराच. एवढंच नाही, लग्न झालं, मुलगी गाडीमध्ये बसली आणि गाडीत बसल्याच्या नंतर जेव्हा गाडीचा काच बंद असतो ना, त्याच वेळेला गाडी निघते ना कार, कार निघाल्याच्या नंतर त्या कारच्या दरवाजाजवळ तो बाप येतो आणि आल्याच्या नंतर त्या कारचा दरवाजा वाजवतो ना दादा, कारचा दरवाजा वाजवला ना, आतून तो काच खाली केला जातो ना, काच खाली केल्याच्या नंतर एकुलते एक आपली तळहाताच्या पोडासारखे सांभाळलेले लेख एकदा डोळे भरून बघतो आणि त्या जावयाच्या पुढे, कधी कोणापुढे न झुकलेला बाप त्या जावयाच्या पुढे हात पसरतो आणि त्या जावयाला काय म्हणतो माहितीये का, जावय बापू, जावय बापू, तळहाताच्या पोडासारखं लेकरू सांभाळलंय हो, तळहाताच्या पोडासारखं सांभाळलं, कधी तिला तकलीफ होऊ दिली नाही, यदा कदाचित तिच्याकडून चुकी झाली ना, जावय बापू, यदा कदाचित तिच्याकडून तुमच्या घरी गेल्यानंतर जर काही चुकी झाली ना, तर तिची चुकी नाही, तर या गरीब शेतकरी बापाची चुकी आहे, समजून तिला माफ करा, बस एवढंच करा दादा. अरे जो कोणापुढेच वागत नाही पण आपल्या लेकीसाठी सगळ्या जगापुढे वागतो त्याचं नाव आहे बाप, ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणून जीवनातला बाप कधीच विसरला नाही पाहिजे. अरे कदाचित तो बोलत नसेल, बरीच लेकर आज बापाला महाराज दूर ठेवतात, बापाला बोलत नाहीत, घरी बरीच मुलं असे आहेत बाप घरात असलं तर पोरग घरात जात नाही, बाप घरात असला तर पोरग घरात जात नाही, बाप घराच्या बाहेर गेलं की मग पोरग घरात जात. अरे काय गुन्हा केला त्याने तुम्हाला जन्माला घातलं, हा त्याचा गुन्हा आहे का? म्हणून ध्यानात ठेवा, आपलं बाप आणि आपली माय हे आपलं कधी हितच करणार आहे, ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणून विसरता कामा नाही, ध्यानात ठेवा तुम्ही.